कशी रिक्षा पटकन मिळते ना. पुढे गेला म्हणून इकडे एक पण नाही. आणि कुठे चाललो आपण? तर आपण चेंबूरला चाललो डॉक्टरकडे. अपॉइंटमेंट आहे, दुपारची आहे. ये आगे वॉचमैन खड़ा है, लेफ्ट में उधर ही लगा दो. लाइन लावली आहे. लाईन लावली आहे. आपला नंबर 15वा आहे. अजून अर्धा तास तर जायला आम्हाला आहे ना. नमस्ते. नमस्ते सर्वांना. ह्याच्या अगोदर जे तुम्ही व्हिडिओ बघितला ते कालच्या दिवशीचे सर्व व्हिडिओ होते. आणि आम्ही काल मम्मीला घेऊन डॉक्टरकडे गेलो होतो, म्हणून बिझी होतो म्हणून काल व्हिडिओ पण नाही टाकला. आणि आम्ही डॉक्टरची अपॉइंटमेंट पण कशी होती, दुपारची होती. म्हणजे सकाळची नाही, दुपारची नाही, अशी म्हणजे मध्येच 12:30ची होती. मग सकाळपासून ती जायची तयारी. आणि त्याच्यानंतर तिकडे गेलो, तिकडे पोचलो, बसलो लाईनीमध्ये. त्यांचा टायमिंग झाला जेवायचा. मग ते डॉक्टर जेवायला गेले. मग खूपच उशीर झाला आम्हाला यायला. 3 वाजले. 3-3:30 झाले आम्हाला घरी यायला. जेवायला 4 वाजले. मग त्याच्यामुळे कालचा व्हिडिओ नाही आला. आणि काल आम्ही फ्लॅट पण बघायला गेलो होतो. इव्हनिंगला आम्ही दोघं फ्लॅट बघायला पण गेलेलो. आवडले तुला काय झाले? नाही आवडले. 2 फ्लॅट्स बघितले पण नाही आवडले. आवडत होते ना, तर विचारू नका. फोनवर फोन. गुगल मध्ये आम्ही फोटोज बघितले, त्यांचे व्हिडिओज बघितले घरातले. फोनवर तुम्ही एवढं खुश आहे तर एक दिवशी जाऊन बघून या आणि पास करून या ना. म्हणून आम्ही ना लगेच संध्याकाळीच गेलो. पण जेव्हा गेलो ना तेव्हा बिलकुल असं एकदम मूड खराब झाला बघूनच. सगळं एकदम डल वाटत होतं, एकदम सुनसान होतं एकदम वातावरण तिकडचं. आणि रूम का नाही आवडले माहितीये? रूम अशा वाटत होतं ना की बॉक्स मध्ये शिरलोय आपण, असं वाटत होतं ना. सिलिंग पण एकदम कमी हाईटवर होते. मला बिलकुल नाही आवडलं. मग असं झालं. आणि यायला पण आपल्याला सुद्धा रात्र झाली. 9:30ला आम्ही आलो. दिलो आता छत्री जाईल बघा. तर हा फक्त अपडेट व्हिडिओ होता की आम्ही काल काय नाही व्हिडिओ टाकला आणि आम्ही काय करतोय है ना. आणि सर्वांची तब्येत थोडीशी बिघडली, सर्दी झाली आहे सर्वांनाच. सगळ्यांनाच झाली सर्दी. काल आम्हाला पण यायला 9-9:30 रात्र झाली. मग नंतर परत आईला पण बरं नव्हतं वाटत. सगळे जेवले वगैरे, आराम केला आणि झोपून गेलो आम्ही. मला तर 2 इंजेक्शन दिले ते एकदम मारायला कमरेवर. मम्मीला विटामिन आणि B12 इंजेक्शन चालू केले. तर तेच आणि औषधं चेंज केली. मला खरंच म्हणजे आजारी, म्हणजे आता मला वाटतंय की मी खूप आजारीच आहे असं वाटतंय. नाही तर मी एवढं आजार पण अंगावर म्हणजे असं दाखवत नाही मी एवढी आजारी आहे अशी. मी करत राहायची काम वगैरे. पण आता या टायमाला आहे ना असं वाटतंय मी खरोखरच आजारी आहे. असं झालंय माझं. वेळ लागेल थोडा रिकवर व्हायला आईला. थोडा टाइम लागेल आणि आम्ही पण थोडा टाइम घेऊ आणि आरामात सर्व करू है ना. नाही तर आम्हाला सर्वांनाच भारी पडत जाईल ते. ऑलरेडी आहे ना, सर्दी, पाऊस पडतोय, गार आहे वातावरण इथे पण भरपूर. तर तुम्ही सर्वांनी पण काळजी घ्या, आम्ही पण काळजी घेतो. तुम्ही पण आराम करा, आम्ही पण आराम करतो. अजून तुम्हाला काय बोलायचं आहे? आराम पण करू आम्ही, तुम्ही पण आराम करा. पण आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओ सुद्धा पोहोचू. असं नाही की आम्ही नाहीच करणार आहे. एक दिवस गॅप घेणार असं होणार नाहीये. जर काल सिच्युएशन तशी होती म्हणून तुम्ही पण समजू शकता. वेळच नाही मिळाला आम्हाला, म्हणून काल व्हिडिओ नाही आला. हे आता परत कसं, मम्मीला परत सर्दी आणि ते झालं ना, मग परत अजून तिला डल व्हायला झालं. जसं वातावरण चेंज होईल, क्लायमेट चांगला होईल, तेवढं हेल्थ पण चांगली होणार. तुम्ही सर्वांनी पण आपली काळजी घ्या. सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय. आणि गरम पाणी प्या, उकळून ते पण.